सर्दीचा त्रास काय होता तुम्हाला, कसा होता? सर्दीचा त्रास सर ॲलर्जीची सर्दी असायची. सकाळी उठल्यानंतर सर्दी असायची. कंटिन्युअस हा त्रास जाणवत होता. आणि डॉक्टर डेरे पंकज डेरे यांच्या या ठिकाणी जेव्हा मी मार्गदर्शन घेतलं, तिथे ट्रीटमेंट घेतल्यानंतर पूर्णतः बंद झाली सर्दी आणि आज खूप छान वाटते या गोष्टी. म्हणजे आता तुम्ही 2 वर्षानंतर येत आहे, तर या 2 वर्षात त्रास नाही झाला? कधीच नाही सर. सर्दी हा प्रकार सर या 2 वर्षामध्ये कधीच जाणवला नाही. धुळीचा त्रास, धुळीची ॲलर्जी होती तुम्हाला? हो, धुळीची ॲलर्जी होती. ओके ओके. सकाळी उठल्यानंतर हा त्रास जाणवायचा. आता मुळात म्हणजे पूर्णतः बंद झालेला आहे.